नमस्कार, मी सायली मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। तर मी आज खूप दिवसांनी इथे बनवते आहे आज कोळंबीचा पुलाव आणि नॉनव्हेजच खूप दिवसांनी बनवते आहे। तर त्यासाठी मी इथे कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेतलेला आहे तेलामध्ये आणि त्याची मी आता पेस्टच बनवून घेते। तर इथे आता मी जे आपले चिंगूळ किंवा कोळंबी आहे ते मॅरिनेट करून घेते। पेस्ट टाकली, आलं लसूण आणि कोथिंबीर, मीठ, कोकम आगूळ, थोडीशी हळद, त्यानंतर 5 मिनिटासाठी ठेवून दिलं होतं। त्यामध्ये आता टाकले मी एव्हरेस्टचा पुलाव बिर्याणी मसाला, त्यामध्ये टाकते चिकन मसाला आणि त्यामध्ये थोडी मिरची पावडर आणि हे मी आता बाजूला ठेवून देते। इथे मी आता पटकन भात करून घेते आहे। बासमती तांदूळ थोडंसं टाकले, त्याच्यात मीठ, थोडंसं दालचिनी तुकडा आणि थोडीशी कलरसाठी हळद। आता मी इथे फोडणी करून घेतली दालचिनीच्या पानाची फ्रेश आणि त्यामध्ये प्रॉन्सचे जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते टाकले। त्यामध्ये टाकले मी मीठ, आपण जी पेस्ट करून घेतली होती कांदा टोमॅटोची ती मी टाकली आहे। यामध्ये टाकल्या 4 हिरव्या मिरच्या तिखट। आता आपला भातसुद्धा तयार झालेला आहे आणि आता मी यामध्ये टाकलं आहे आपला भात आणि हे आता मिक्स करून घेतलं 5 मिनिटासाठी। आता मी हे मंद गॅसवर ठेवून घेतलेलं आहे। मी आता हे थोडेसे प्रॉन्स फ्राय केलेले आहे ते टाकणार आहे आणि टाकलेत काजू तुकडा। तर अशा प्रकारे तूप टाकून सर्व करूया आपला कोळंबी चिंगूळ प्रॉन्स पुलाव। भेटू पुढील व्हिडिओमध्ये। थँक्स फॉर वॉचिंग।